प्लॉटच्या बांधकामावरून दोन कुटुंबात चांगलीच हाणामारी. भातकुली मार्गावरील व्यंकटेश टाउनशिप जवळील घटना. एका गटाकडून झालेल्या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर झाला चांगलाच व्हायरल. एकाला केले रक्तबंबाळ तर त्याच कुटुंबातील नातेवाईक महिलावर दंडा उगारला. तर दुसऱ्या गटातील प्लॉटचे बांधकाम करणाऱ्या इसमाच्या डोक्यावर फावड्याने काठीने मारहाण केल्याचे केले स्पष्ट. एका गटातील महिलेवर कुठे आणि कोणी केला हल्ला, सविस्तर घटना कोणती, जीवघेणा हल्ला नेमका कोणत्या कारणाने, पोलिसांनी कोणाविरुद्ध कोणती कारवाई केली, या घटनेचा सविस्तर वृत्तांत बघा 18 मे सिटी न्यूजच्या वृत्तांतात.